सह्याद्रीत ॲडव्हेंचर शोधणाऱ्या सह्याद्रीकरांसाठी गोरखगड नेहमीच आकर्षण ठरला आहे. गडाचा उंच कातळ सुळका आणि त्यात कोरलेल्या खड्या चढाईच्या उभ्या पायऱ्यांवर साहसी अनुभव घेण्यासाठी ट्रेकर्स नेहमीच उत्सुक असतात. समोर घाटाचा ह्यूज लँडस्केप माणसाला त्याच्या शून्यतेची जाणीव करून देतो. नमस्कार सह्याद्रीकरांनो, मी विशाल देवरे. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांचे साधनास्थळ असलेल्या गोरखगडाचा मी आज ट्रेक करणार आहे आणि रात्री गडावर कॅम्पही करणार आहे. मुरबाड इथं असलेल्या मसा गावातून जो दसईपर्यंत एक रोड जातो, त्या रोडच्या उजवीकडे गोरखगडाचं हे प्रवेशद्वार आहे. चांगलं मोठं असं बांधकाम केलेलं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोर गोरक्षनाथांचं मंदिर आहे. मंदिरापासून उजव्या बाजूला एक छोटीशी पायवाट आपल्याला ट्रेक रूटवर घेऊन जाते. रात्री गडावर कॅम्प करायच्या दृष्टीने घरातून थोडा उशिराच निघालेलो. टेंट, रात्रीचं जेवणाचं सामान, थोडी फळं आणि मल्टिपल कॅमेराजमुळे बॅग हेवी झालेली. गोरखगड आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर हा भीमाशंकर अभयारण्याच्या अंतर्गत येतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की वाट खूप जास्त घनदाट आहे. वाट पूर्णपणे झाडांच्या मधून असल्याने ऊन तितकंसं जाणवत नाही. घनदाट झाडींमधून डाव्या बाजूला गोरखगडाचा सुळका दिसतो. जागोजागी वनविभागाने ठेवलेले डस्टबिन आणि रेस्टसाठीचे बेंचेस आहेत. मंदिरानंतर जो डोंगर लागतो तो उतरून आता गोरखगड आणि या डोंगराच्या घळीमध्ये पोहोचलोय. आता परत चढाईला सुरुवात करेल. यावर येणारी वाट बऱ्यापैकी मळलेली असल्याने गड नेहमीच बिझी असतो. गोरखगडा आधीचा डोंगर वर चढून आल्यावर या व्ह्यू पॉईंटवरती पोहोचतो. इथून मागे सिद्धगड, औपे घाट आणि औपे घाटापासून नाणे घाटापर्यंत पसरलेला डोंगर रांगेचा व्ह्यू दिसतो. हा मागे गोरखगड. गोरखगडाचा जो कातळ आहे त्या कातळाच्या खाली आम्ही पोहोचलोय. इथून पुढे थोडं वर चढून कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात आणि तिथून गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचता येतं. मागे गोरखगडाच्या प्रवेशद्वाराच्या आधी लागणाऱ्या त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. हा मागे औपे घाटाचा भव्य व्ह्यू. खूप यूज दिसतो इथून औपे घाट. पावसाळ्यामध्ये पायऱ्या चढणं म्हणजे थोडं कठीण आहे. धुकं असतं, पाऊस असतो, पायऱ्या स्लिपरी झालेल्या असतात, त्याच्यामुळे पाय घसरण्याचा धोका वगैरे असतो.
कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वरती प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय. जागोजागी खोबण्या केल्यात ज्याच्यात तुम्ही ॲज अ ग्रिप म्हणून यूज करून वरती येऊ शकता. व्यवस्थित जर का सावध होऊन कोणताही अगोचरपणा न करता जर आलो तर पायऱ्या कम्प्लिटली सेफ आहेत. कातळात खोदलेल्या प्रवेशद्वारानंतर भुहेरी गुफा मार्गे वर येतो. पुढे पुन्हा वर जाण्यासाठी बघणं पायऱ्या आहे. आता यावरून जाताना तितकीशी भीती वाटत नाही, पण भर पावसात निसरडी झालेली दगडं, धुकं आणि वाऱ्यामुळे जागा थोडी धोकादायक होते. जसा जसा वर येत होतो समोरचा घाटमाथा आणि आजूबाजूच्या गडांचा व्ह्यू नीट दिसायला लागले. भर उन्हात ट्रेक करून वर आलेलो. संध्याकाळ होणार होती. समोर दिसणाऱ्या सुळक्यात खोदलेली एक भली मोठी गुफा आहे, पण तिकडे न जाता आम्ही इथेच कॅम्प करायचं ठरवलं. रात्री गडावर घेतलेले हे काही नाईट फोटोज. पहाटे लवकर उठून टेंट आवरला आणि वर सुळक्यावर जाण्यासाठी निघालो. प्रवेशद्वारानंतर लागलेल्या सर्व पायऱ्या चढून गुहेजवळ आलोय आणि मागे मच्छिंद्रगड. सुळक्याच्या उजवीकडून उतरून गुहेजवळ पोहोचलो. सुळक्यात खोदलेली गुफा खूप मोठी आहे आणि एका वेळेस बरेच लोक याच्यात राहू शकतात. गोरखगड हे नाथ संप्रदायातील गोरक्षनाथांच्या साधनेचं ठिकाण आणि बाजूला असलेला हा मच्छिंद्रगड. दोन्ही गडांना गुरु शिष्यांची नावे दिली गेलेली आहेत. गुहेअलीकडे या 3 पाण्याच्या टाक्यांमधलं पाणी पिण्यायोग्य आहे असं सध्या तरी दिसून येते. गडावर सुळक्यात खोदलेल्या जवळजवळ 14 पाण्याच्या टाक्या आहेत. वर राहण्याची आणि पाण्याची मुबलक सोय आहे. यामुळे नाईट ट्रेक आणि कॅम्पिंगसाठी ट्रेकर्स सर्व ऋतूंमध्ये गडावर येतात. गोरखगडाचा ट्रेक त्याच्या माथ्यावर गेल्याशिवाय पूर्ण होतच नाही. पाण्याच्या टाक्यांनंतर सुळक्याच्या माथ्यावर जाणाऱ्या पायऱ्या लागतात. चढ अतिशय सरळ असल्याने पायांना दमवतो. काटकोण्यातल्या या पायऱ्या गोरखगडाच्या साहसपूर्ण वर्णनाला खरं ठरवतात. एकाच वेळेस दुसरे ट्रेकर्स पायऱ्या उतरत असतात, त्यामुळे वाट बऱ्याचदा धोकादायक होते. या भीतीने बरेच लोक गुहेपासून परत फिरतात. नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग इथून जवळच आहे.
त्यामुळे आजूबाजूच्या भूभागावर लक्ष ठेवण्यासाठी आणि नाणेघाट मार्गे जुन्नरला जाताना निवासस्थान म्हणून याचा उपयोग होत असे. वर घेऊन जाणाऱ्या कातळात खोदलेल्या या 50 पायऱ्या गोरखगडाचा आत्तापर्यंतचा थरारक प्रवास सोपा भासवतात. मी सावध गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती पोहोचलो. गडाचा माथा फारच लहान आहे. सर्व बाजूंनी दरी आणि माथ्याच्या मध्यभागी महादेवाचं एक छोटंसं मंदिर आहे. मंदिरासमोर एक नंदी. माथ्याच्या दुसऱ्या टोकावरून औळपे घाट दिसतो. घाटाच्या उजव्या बाजूला सिद्धगड तर डाव्या बाजूला औपे घाटाच्या पुढे गणपती गडद, ढाकोबा, घोडपाण्याची नाळ, जीवदानचा वानरलिंगी सुळका आणि नाणेघाट नानाचा अंगठापर्यंत पसरलेली घाटाची संपूर्ण डोंगर रांग दिसते. त्या घाटात काही छोट्या वाटा आहेत ज्या खालच्या गावांतून वरती घाटमाथ्यावरती घेऊन जातात, जसे की औपे घाटवाट. त्यात नाणेघाट ही सर्वात प्राचीन घाटवाट. व्यापारासाठी वापरल्या जाणाऱ्या या घाटवाटा कोकण आणि देश यांना जोडण्याचं काम करतात. सह्याद्रीत ॲडव्हेंचर शोधणाऱ्यांसाठी गोरखगड नेहमीच इंटरेस्टिंग टॉपिक असतो. गडावर साहसासमांतर सुरू असलेला आमचा प्रवास इथेच संपतो. मी विशाल देवरे. सह्याद्रीची सफर चालूच राहील. भेटूया लवकरच.